कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. आरोपी चिराग हेका तात्काळ अटक करून जाल्यार रस्त्याचेर उतरून तीव्र आंदोलन करतले. कॅथोलिक धर्मप्रांताच्या महिला. कारवार. कद्रा हांची युवती रिशेल किस्तोद आत्महत्येचे प्रकरण दिवसागणिक नवं वळण घेतली असून आरोपीक अटक करच्या पोलिसां खंयच्यान जाती आशिल्ल्या विलंब धोरणामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त जाती आसा. आरोपी चिराग कोठारकर हे गेल्या पालकांचो राजकीय प्रभाव आसा म्हूण पोलीस त्याका वाचयतात असो गंभीर आरोप कॅथोलिक धर्मप्रांताच्या महिला विभागान केलो. तात्काळ आरोपीक अटक करून जाल्यार रस्त्याचेर उतरून तीव्र आंदोलन करतले असो इशारो दिलो. शहरातल्या पत्रिका भवनात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत उलयतना महिला विभागाचे अध्यक्ष मोबेल पिंटो हेमी या प्रकरणाबद्दल बरेच शंका उपस्थित केल्यात. रिशेलान आत्महत्या केली तेन्ना ती गेल्या कानात इयरफोन आशिल्लो आणि मोबायल जमनीचेर पडिल्लो. हेजो अर्थ मृत्यूच्या अखेरच्या क्षणापर्यंत ती आरोपील्या संपर्कात आशिल्ली हे स्पष्ट जाता. तशेंच मृतदेहाचेर चाविल्ल्या जखमेची खुणा दिसून आयल्यात. हाचे पयले आरोपीच्या कुटुंबियान रिशेलच्या आईक फोन करून धमकी दिल्ली असो आरोप तेमी केलो. या वेळार उलयतना लिओ लिविस हेमी तपासाच्या दिशेबाबत नाराजगी व्यक्त केली. घटना घडून 3 दिवसांनंतर पोलिसांन घटनास्थळाचेर पंचनामा केलो. अजूनही आरोपीलो मोबायल जप्त केलो ना. रिशेल आणि चिराग हांगेल्या व्हॉट्सअप संदेशात तिगेलो अपमान केल्ल्याचे दिसून येता. आत्महत्या करचे पयले ती कॉम्प्युटर क्लासाक गैरहजर आशिल्ली आणि घरा कडेन वेळान आयिल्ली. त्या वेळार ती नक्की खंय आशिल्ली हाचो तपास जावूंक जाय अशी मागणी तेमी केली. या वेळार फ्रँकी गुडिनो हेमी सांगले की हे फक्त वैयक्तीक प्रकरण ना तर समाजाक मान खाली घालची घटना आसा. राजकीय दबावाक बळी न पडता पोलिसांन पीडित कुटुंबाक न्याय दिवचो अशी मागणी तेमी केली. या पत्रकार परिषदेत सॅरसन डिसोजा, क्लिमेट गुडिनो, क्लिसन फर्नांडीस आणि आदी प्रमुख हजर आशिल्ले. ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಒಂಥರ ದುಃಖ ಮತ್ತು ಅಂಜಿಕೆ ಹೆದರಿಕೆ ತರುವಂಥ ಒಂದು ವಿಷಯದ ಮೇಲೆ ನಾವಿಲ್ಲಿ ಸೇರಿದ್ದೇವೆ. ರೀನಾ ಕ್ರಿಸ್ತೋದ್ ಡಿಸೋಜಾ ಇವರ ಮಗಳು ರಿಶೆಲ್ 20 ವರ್ಷದ ವಯಸ್ಸು. ಅವಳು ಅಕಾಲಿಕ ದುರ್ಮರಣ, ಅದು ಕೂಡ ಅಬೆಟ್ಮೆಂಟ್ನಿಂದ ಯಾರೋ ಅವಳಿಗೆ ಫೋರ್ಸ್ ಮಾಡಿ, ಅದು ಕೂಡ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಕಾರ, ಫಸ್ಟ್ ಹ್ಯಾಂಡ್ ಇನ್ಫಾರ್ಮೇಷನ್ ಸಿಕ್ಕಿದ ಪ್ರಕಾರ ಅವಳು ಅವರ ಕಿವಿಯಲ್ಲಿ ಮೊಬೈಲ್ ಫೋನ್ ಇತ್ತು, ಇಯರ್ಫೋನ್ಸ್ ಇತ್ತು, ಕೈಯಲ್ಲಿ ಮೊಬೈಲ್ ಫೋನ್, ಜೊತೆಗೆ ಅದರನ್ನೆಲ್ಲ ಮಾತಾಡ್ತಾ ವಿಡಿಯೋ, ಒಂದು ಫೋನ್ ಅದು ನಡೀತಾ ಇರುವಾಗಲೇ ಸೂಸೈಡ್ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಅಂದರೆ ಅವಳ ಮನಸ್ಸು ಪರಿಸ್ಥಿತಿ ಈ ರೀತಿ ಬರಬೇಕಂದ್ರೆ ಈ ಹುಡುಗ ಏನೆಲ್ಲ ಹೇಳಿರಬೇಕು ಆ ಮೊಬೈಲಲ್ಲಿ, ಆ ಕಾಲಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಎಷ್ಟೆಲ್ಲ ಅಂಜಿಕೆ ಆಗ್ತಿರ್ಬೇಕು ಅನ್ನೋದನ್ನು ನಾನು ಯೋಚನೆ ಮಾಡಿನೇ ನನಗೊಂಥರ ಅಂಜಿಕೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ. वीरभद्र देवाचो मकर संक्रांती सण मोठ्या उत्साहात साजरो. कारवार. कारवार तालुक्यातल्या कडवड गावात वीरभद्र देवाचो मकर संक्रांती सण दर वर्षाप्रमाणे ह्या वर्षात सुद्धा मोठ्या उत्साहात साजरो केलो. रेवणकर कुटुंबियान अनादी काळापासून चालत आलेल्या परंपरेनुसार खास पूजा अर्पण केली. पूजेनंतर परंपरेप्रमाणे नाल्ला झाडाच्या सुक्या चुरताक उदो लावन संक्रांती सण साजरो केलो. ही परंपरा आमगेल्या पूर्वजां खंयच्यान चालत आयिल्ली पवित्र प्रथा असून आज बी तीच श्रद्धा आणि विश्वासान आमी फुडें चलयते आसात अशी माहिती कुटुंबियान दिली. या वेळार मोठ्या संख्येन ग्रामस्थ आणि भाविकांन सहभाग घेऊन देवाच्या कृपेचो लाभ घेतलो. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार.
तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. समुद्राच्या भोवऱ्यात अडकेल्या पर्यटकाक जीवदान. कारवार. गोकर्ण मुख्य समुद्र किनाऱ्याचे बेस्तारा धंपारा समुद्रातल्या जोरदार भोवऱ्यात अडकेल्या एक पर्यटकाला जीवरक्षक कर्मचाऱ्यान वाचयली घटना घडली. दावणगिरी जिल्ह्यातलं परशुराम राजप्पा वय 21 व आपल्या सहमित्राबरोबर गोकर्ण हिंगा पर्यटनासाठी आयलं. समुद्रात पोहोचाक गेले असताना अचानक समुद्राच्या जोरदार सुळी सापडिल्यान तेगेले जीव धोक्यात पडलो. घटनेची खबर मिळताच जीवरक्षक कर्मचारी लोकेश हरिकंत्र, शिवप्रसाद अंबीग, रोशन खारवी आणि मोहन अंबीग हेमी तात्काळ रेस्क्यू ऑपरेशन राबवून त्याका सुरक्षित भायर काढले. ह्या बचाव कार्यात बीच सुपरवायझर रवी नाईक, पर्यटन मित्र शेखर हरिकंत्र, गोकर्ण मेन बीच वॉटर स्पोर्ट्सचे कर्मचारी अशोक होसकट्ट, कमलाकर होसकट्ट, जेट स्की चालक दर्शन लकुमणे, दीपक गौड तसेच गृहरक्षक कर्मचारी लिंगराज गौड हेमी मोलाची मदत केली. वेळेचेर केल्ल्या या संयुक्त बचाव कार्यामुळे मोठी दुर्घटना टळली. पर्यटकान जीवरक्षकाले सुरक्षित भायर काढिल्ल्याबद्दल मनापासून आभार मानले. जंगलातलो शेतकरी म्हण वळखयचो हॉर्नबिल पक्षी नामशेष जावच्या मार्गार. कारवार. आकार, रंग, आहार आणि वैशिष्ट्यपूर्ण जीवनशैलीमुळे ओळख जावची हॉर्नबिल हो दुर्मिळ पक्षी दांडेली जोयडा भागाबरोबर जगातल्या मोजक्याच भागात दिसून येता. रानातल्या बीज प्रसारणात महत्वाची भूमिका बजावपी हो पक्षी जंगलाचो शेतकरी म्हण ओळखयतात. मात्र वेगवेगळ्या कारणामुळे हॉर्नबिल पक्षी आज नामशेष जावच्या मार्गाचेर आसा. हॉर्नबिलाचे एक पत्नीत्व, वेगळ्या प्रकारांक घरटी बांदची पद्धत आणि नरान मादीक अन्न पुरवची जबाबदारी ही तिगेली खास वैशिष्ट्य आसा. भारतात हॉर्नबिलाची 9 जाती तर कर्नाटकात 4 जाती आढळतात. दांडेली वाठारात ग्रेट हॉर्नबिल, मलबार पायड, मलबार ग्रे आणि इंडियन ग्रे हॉर्नबिल दिसून येतात. हॉर्नबिलाच्या संवर्धनासाठी जनजागृती आणि तांत्रिक माहिती दिवच्या उद्देशान दांडेलीत दर वर्साक हॉर्नबिल महोत्सव आयोजित करतात. ह्या वर्साक हो महोत्सव 16 आणि 17 जानेवारी दांडेलीतल्या हॉर्नबिल सभागृहात जावचो आसा. या वेळार देशभरातल्यान तज्ञ आणि प्रतिनिधी सहभागी जातले अशी माहिती सहाय्यक रान संरक्षक संतोष चव्हाण हेमी दिली. ನಮ್ಮಿ ದಾಂಡೇಲಿಯಲ್ಲಿ ಜನವರಿ 16 ಮತ್ತು 17ನೇ ತಾರೀಕಿನಂದು ಹಾರ್ನ್ಬಿಲ್ ಹಕ್ಕಿ ಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸಲಾಗುತ್ತಿದ್ದು, ನಾಳೆ ಜನವರಿ 16ನೇ ತಾರೀಕಿನಂದು ಹಾರ್ನ್ಬಿಲ್ ಹಬ್ಬದ ಪ್ರಯುಕ್ತ ಕಾಲ್ನಡಿಗೆ ಜಾಥಾವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದ್ದು, ಕಾಲ್ನಡಿಗೆ ಜಾಥಾವನ್ನು ನಮ್ಮ ನಗರಸಭೆ ಆಯುಕ್ತರ ಕಚೇರಿಯಿಂದ ಹಾರ್ನ್ಬಿಲ್ ಭವನದವರೆಗೆ ಸುಮಾರು 2 ಕಿಲೋಮೀಟರ್ಗಳ ಒಂದು ಉದ್ದದ ಒಂದು ಇದರಲ್ಲಿ ಹಾರ್ನ್ಬಿಲ್ ಜಾಥಾವನ್ನು ಕಾಲ್ನಡಿಗೆ ಜಾಥಾವನ್ನು ಎಲ್ಲ ಕಲಾತಂಡಗಳೊಂದಿಗೆ, ಸ್ಥಳೀಯ ಕಲಾತಂಡಗಳೊಂದಿಗೆ, ಅಂದರೆ ಕುಣಿಬಿ ನೃತ್ಯ, ಗೌಳಿ ನೃತ್ಯ ಹಾಗೂ ಸಿದ್ಧಿ ನೃತ್ಯಗಳ ಕಲಾತಂಡಗಳೊಂದಿಗೆ ಅತ್ಯಂತ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ನಮ್ಮ ಕಾಲ್ನಡಿಗೆ ಜಾಥಾ ಸಾಗುತ್ತದೆ. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग-फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. मुनगोड तालुक्याचे माजी आमदार व्ही.एस. पाटील हेमगेली मालकीची डबल बॅरल बंदूक चोरी. कारवार.
मुनगोड तालुक्याचे माजी आमदार VS पाटील हेमगेली मालकीची आपल्या सुरक्षेसाठी वापरची डबल बॅरल बंदूक अंदलगी गावातल्या तेमगेल्या शेतात दवरिली. ही बंदूक 31 डिसेंबर सांजेच्यान 1 जानेवारी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यान चोरून व्हयल्याचो संशय व्यक्त जाती आसा. सदर बंदुकीची किंमत सुमार 40,000 रुपये आसा असे तेमी सांगतात. बंदुकीचा शोध घेऊन सुद्धा ती मेळूक नाशिल्ल्यान तसेच घरातल्या सदस्य आणि नातेवाईकांसोबत चर्चा केल्यानंतर तक्रार दिवच्याक वेळ जालो असे VS पाटील हेमी आपल्या तक्रारीत नमूद केला. चोरीक गेली बंदूक शोधून काढची मागणी त्यांनी पोलिसांक केली. ह्या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करते असतात. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.